आई बोलतेय. माझ्या पोटी जन्म घेऊन कालच तू 9 महिने पूर्ण केले. आई म्हणून अजून तुझी हाकही नाही ऐकली रे मी. कसं सांगू दूध पिणाऱ्या माझ्या तान्हुल्याला सोडून जाताना माझ्या मनाला किती किती वेदना झाल्या असतील. कसं सांगू मी तुला, पुन्हा मी तुला कधीच दिसणार नाही. दुधासाठी व्याकुळ तुला आईच्या पदराखाली आता कधीच येता येणार नाही. माझा छकुला, माझा सोनूला, माझी हाक तुला कधीच ऐकू येणार नाही. माझ्या पसंतीनं केलेली तुझ्या वडिलांची निवड सगळं काही स्वप्नवत असेल असं वाटत होतं रे. पण हळूहळू एका एका स्वप्नाचा चक्का चूर होत होता. माणसातलं अमानवी रूप बघत असताना दिवसा गणिक मी गळून पडत होते. अनन्वित मानसिक छळ, ज्यांना आपलं म्हणत होते त्यांनी शरीरावर जशा वेदना दिल्या तसे मनावर आसूड ओढले. हव्यासाला पुरेशी पडण्यासाठी मी अटोकाट